सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रसिद्ध जत्रोत्सव असलेल्या श्री रासाई देवीच्या जत्रोत्सवास सकाळी प्रारंभ झाला। मंदिरात देवीची पूजा अर्चा आणि धार्मिक विधी पार पडल्या। त्यानंतर प्रत्यक्ष देवीचं दर्शन खुलं करण्यात आलं। भाविकांच्या मोठ्या गर्दीत यात्रोत्सवाला सुरुवात झाली आहे, याची ही क्षणचित्र। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।